भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेती हा इथला प्रमुख व्यवसाय आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं शेतीतही आज नवनवीन प्रयोग केले जात आहेत. पूर्वी रासायनिक शेती ही खूप फायद्याची असल्याचा समज शेतकऱ्यांमध्ये होता. कमी कालावधीत जास्त उत्पादन मिळण्यासाठी या रासायनिक शेतीला प्राधान्य दिलं जात होतं. परंतु या रासायनिक शेतीमुळे जमिनीचं संगोपन व्यवस्थित होऊ शकत नाही. शिवाय खतांच्या अतिवापरामुळे जमिनीची सुपीकताही नष्ट होते. रासायनिक शेतीतले हेच दुष्परिणाम लक्षात घेऊन सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील मुक्काम पोस्ट शिरगावातील ॲडव्होकेट विकास पाटील यांनी आपल्या शेतीमध्ये अनोखा प्रयोग केला आहे. त्यांनी आपल्या जमिनीत ऊसाच्या 265 या जातीचं उत्पादन जैविक पद्धतीनं घेतलंय. ऑर्गॅनिक फार्मिंग करताना त्यांनी कोणत्याही खताचा वापर न करता बेण प्रक्रियेनं ऊसाची लागण केलीय. माझी शेती आहे. शेतकरी बांधवांना आपल्याला मिळालेलं ज्ञान हे मिळालं पाहिजे म्हणून ऑर्गॅनिक फार्मिंग हा विषय मी निवडला आणि त्या माध्यमातून मी ऊसाची शेती करायला सुरुवात केली. या शेतामध्ये जो ऊस दिसतोय ते ऊसाचं आम्हाला मला हे गणित सांगायचं आहे की हा ऊस कोणत्याही प्रकारचं खत न वापरलेला ऊस आहे, ज्याला मी शेणखत वापरलेलं नाही आणि रासायनिक खताचा विषय नाही की फक्त मातीच्या माध्यमातून आणि जैविक तत्वांच्या माध्यमातून हा ऊस कसा उगवला जाऊ शकतो ह्याचा मी प्रयोग केला. आणि मग त्यासाठी मला माझे मित्र प्रशांत मिळवणे, कृषीभूषण, शंकर खोत, माझे धाकटे बंधू पिंटू यादव यांची मदत मिळाली आणि ऊसाची मी लागण केली. ते लागण करण्यापूर्वी मी काय केलं तर त्यांच्याकडून ते युनिसाईलच्या माध्यमातून ते ऊसाचं बियाणं मी एक तास त्याच्यामध्ये भिजवलं आणि भिजवल्यानंतर मग ते लागण केली. आणि आश्चर्य असं मला आलं की 8व्या दिवशीच ते ऊस उगून आला, जो इनफॅक्ट 21व्या दिवशी उगून यायला पाहिजे होता आणि 8व्या दिवशीच तो उगून आला आणि नंतर त्याची वाढ सुरू झाली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मग ती जी आवश्यक असणारी जी प्रोसेस आहे ऑर्गॅनिक फार्मिंगमधली ती केली आणि मग त्याच्यानंतर हा ऊस आज जो दिसतोय तो त्याचं हे चित्र आहे. आज या ऊसाच्या जर का कांड्या मोजल्या गेल्या तर ऑन एन ॲव्हरेज 30 कांड्या त्याच्यामध्ये दिसत आहेत. ऑन एन ॲव्हरेज 30 कांड्या दिसत आहेत. तर मग ह्याचा खर्च पण आता किती आहे तोही सांगणं मला आवश्यक आहे. या शेतीमध्ये जो मी खर्च केला आजपर्यंत तो 10,000 रुपयेसुद्धा खर्च माझा झालेला नाही आहे सगळा मिळून, म्हणजे ज्याला आपण खताच्या माध्यमातून जो म्हणतो तो. तर अशा पद्धतीने जर का हे उत्पन्न मला जर का 50, 60 किंवा 70 टनापर्यंत घेऊन जाता येत असेल एवढ्या खर्चामध्ये तर तशा पद्धतीने शेतकऱ्यांनी त्याची माहिती घेणं आवश्यक आहे. कोणतीही रासायनिक प्रक्रिया न करता केवळ सेंद्रिय पद्धतीनं शेती केल्यामुळे ऊसाची उगवण क्षमता वाढली. शिवाय अशा प्रकारच्या शेतीमुळे पिकाची प्रतही सुधारली. कोणत्याही प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव न झाल्यामुळे पीकही मजबूत झालं. रासायनिक शेतीमध्ये खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा पोत बिघडतो, याचाच परिणाम पिकांवरही होतो. परंतु सेंद्रिय शेतीमध्ये कमी उत्पादन खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेता येतं. कमी खर्चामध्ये जास्त प्रमाणात उत्पन्न कसं वाढवता येईल हा विषय आपल्याला घेता येईल. परंतु तेच पीक आपलं इतकं मजबूत पाहिजे की त्याने रोगप्रतिकार क्षमता सुद्धा त्याची जास्त असली पाहिजे, म्हणजे रोग येणार नाही अशातला भाग नाही परंतु त्या रोगीचा प्रादुर्भाव त्या पिकावरती पडला नाही पाहिजे इतकं ते पीक मजबूत पाहिजे. मग ते कशाच्या माध्यमातून तर तुमची जमीन, जमिनीमध्ये तुमचे असलेले सगळी द्रव्य घटक आणि त्याला तुम्ही दिलेला जैविक किंवा ऑर्गॅनिक माध्यमातला सेंद्रिय खताच्या माध्यमातला जो मात्रा दिलेली आहे तो करणं आवश्यक आहे आणि त्याचं हे सगळं चित्र असं दिसते. आता रासायनिक शेती सर लोकांनी हळूहळू विसरायला पाहिजे, ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये उतरायला पाहिजे. कारण काय, जर उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर ऊसाच्या शेताच्या बांधावरची झाडं त्याला आपण खत देत नाही, पाणी देत नाही, काही देत नाही, ती मात्र हिरवीगार असतात. मग रोग पिकावरती काय येतो, त्या झाडावरती काय येत नाही. तर आपण ते तत्व विचारात घेतलं पाहिजे की ते मजबूत एवढं का होतं आहे आणि मग आपलं पीक एवढं मजबूत का होत नाही. तर या माध्यमातून ही सगळी माहिती मिळते, तशा पद्धतीनं
सगळी प्रसारण पण होत असतं, ह्याचा वापर शेतकऱ्यांनी केला पाहिजे आणि स्वतःचं उत्पन्न वाढवलं पाहिजे आणि चांगलं खायला घातलं पाहिजे असं माझं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे. ॲडव्होकेट विकास पाटील यांनी सेंद्रिय पद्धतीनं ऊसाची लागवड करताना कोणत्याही रासायनिकच काय परंतु शेणखताचाही वापर केला नाही, केवळ पाण्याच्या माध्यमातून युनेसाईन हे द्रव्य योग्य प्रमाणात वापरलं. शिवाय कीटकनाशक फवारणीही रासायनिक न वापरता सेंद्रिय पद्धतीनं केली. प्रत्येक शेतकऱ्यानं शेती करत असताना काही तत्व पाळणं किती गरजेचं आहे हे त्यांनी दाखवून दिलं. अति कीटकनाशक न वापरता पिकाला ज्या प्रमाणात गरज आहे तेवढीच फवारणी करणं गरजेचं आहे. शिवाय फवारणीचं द्रव्य हे मुळापर्यंत पोहोचलं पाहिजे, ते सगळ्यात महत्वाचं आहे कारण रोगाला मुळापासूनच सुरुवात होते. याच्यामध्ये मी रासायनिक प्रक्रिया बिलकुल केलेली नाही. ज्याला आपण म्हणतो ना युरिया टाकतो आपण, युरिया असा फिसकटतो, तसं मी काही केलं नाही. मी माझ्या जो माझा भाऊ आहे, धाकटा भाऊ आहे, जे शेती बघतो, त्याला मी स्पष्ट सांगितलं होतं की बिलकुल रासायनिक खत वापरायचं नाही, इवन शेणखतसुद्धा तू वापरू नकोस. आणि मग हे ज्या पद्धतीनं मग द्रव्य पाण्याच्या द्रव्याच्या माध्यमातून ते जे माझी पावडर आहे ती पावडर मी त्याच्यामध्ये सोडली, त्याला युनिक सॉईल असं म्हणतात. इट इज कॉल्ड ॲज अ युनिक सॉईल. युनिक ॲग्रो म्हणून जी कंपनी त्याचं ते उत्पादन आहे ते ते तशा पद्धतीनं केलं जातं. पावडर पाण्यामध्ये मिसळली जाते, 200 लिटरच्या पाण्यामध्ये ते सोडलं जातं त्याचं द्रव्य, आणि ते सरीमधून मग त्या पाण्याला उसाला मिळतं. हा पाण्याचा प्रकार झाला. त्याच्यानंतर जे फवारायचं आहे, जे कीटकनाशक आपण म्हणतो ऑर्गॅनिकमधलं, ते कीटकनाशक पण त्या प्रमाणात फवारलं गेलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये पाण्याचा वापर किती केला पाहिजे, पाणी जास्त पण नाही केलं पाहिजे, कारण या सगळ्या गोष्टी त्या तत्वाने बघितल्या पाहिजेत की आपण हे कधी फवारायचं आहे. कारण ज्यावेळेला कीड लागते ती फक्त वरूनच कीड लागत नाही, ते पानाच्या खालून पण कीड लागलेली असते. त्यामुळं ती जी फवारणी फक्त वरून पण नाही झाली पाहिजे, ती सबंध फवारणी अशी पद्धतीने झाली पाहिजे की त्याला खालून पण मिळायला पाहिजे. मग खालून फवारणी होत नसेल तर काय करायला पाहिजे, तर त्याच्या मुळामधून ती द्रव्य त्याला पोचली गेली पाहिजेत की जेणेकरून खाली पण त्याला कीड लागली नाही पाहिजे. अशी ती सगळी द्रव्य आहेत जी पावडरमध्ये आहेत, जी लिक्विड फॉर्ममध्ये आहेत, की त्याच्या पर्सेंटेज प्रमाणे आपण त्या पाण्याचा वापर त्याच्यामध्ये करू शकतो. त्यातलं कुठलंही खत रासायनिक फॅक्टरीमध्ये येतच नाही. आणि मग त्या पद्धतीनं मग मला प्रशांत मिळवणे माझे जे मित्र आहेत ते त्याचं मार्गदर्शन करत असतात की कशा पद्धतीने शेतकऱ्यांना ह्याची मात्रा दिली गेली पाहिजे, किती प्रमाणात ते वापरले गेलं पाहिजे, एकराला किती त्याचा खर्च असायला पाहिजे. ऊसाची सेंद्रिय पद्धतीनं लागवड करत असताना पाण्याचं व्यवस्थापन पाट पाणीच्या माध्यमातून केलं जातं. अशा प्रकारची लागवड करत असताना ठिबक पद्धतही फायद्याची ठरते, त्यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणात बचत होते. शिवाय पिकालाही गरजे इतकंच पाणी मिळतं. ॲडव्होकेट विकास पाटील यांनी आतापर्यंत ऊसाचं 40 टन उत्पादन घेतलं असून त्यांना खर्च कमी आला, म्हणजे सेंद्रिय शेतीमुळे कमी खर्चात जास्त उत्पादन घेता आलं. शिवाय ऊस तोडणीच्या वेळेस पाटील यांच्या ऊसाची ओळख 100% सेंद्रिय ऊस अशी आहे. या आलेल्या ऊसाचं उत्पादन हे कारखान्याला न देता बियाण्यांच्या स्वरूपात इतर शेतकऱ्यांना देण्याचा त्यांचा मानस आहे, त्यामुळे इतर शेतकऱ्यांनाही याचा फायदा घेता येईल आणि एक उत्तम सेंद्रिय पीक प्रत्येक शेतकऱ्याला मिळेल. पाण्याचं नियोजन हे आपल्याला इरिगेशन मधून येतं आणि म्हणजे सरीनं पाणी आपलं पाजलं जातं, पाट पाणी, त्याला पाट पाणी असं म्हणतो. आणि ह्याला ऍक्च्युली ठिबक करायला पाहिजे, परंतु ठिबक करण्यासाठी त्या पाण्याची अवेलेबिलिटी एवढी अजून नाही आहे त्या प्रमाणात, म्हणूनसाठी ते थांबलेलं आहे. परंतु ठिबक पाण्याचा वापर हा करायलाच पाहिजे. या ऊसासाठी म्हणजे 265 जो ऊस आहे त्या ऊसाचं हे उत्पन्न येण्यासाठी मला आजपर्यंत 10,000 रुपये खर्च आलेला आहे ऑर्गॅनिक फॅकल्टीमधला. आता हे जे उत्पादन जे आलं, ज्यावेळा हा ऊस कापायला येतो किंवा तोडायला येतो किंवा ऊसाची तोडणी येते, त्यावेळेला हा ऊस मी 100% सेंद्रिय ऊस म्हणून लोकांना देण्यासाठी बियाणं म्हणून ह्याचा मी वापर करणार आहे. तो बियाण्याच्या स्वरूपात लोकांनी त्याचा वापर करायला पाहिजे, कारण हा 100% सेंद्रिय ऊस अशी ही जी ओळख आहे, म्हणून मी तो लोकांना बियाण्याच्या स्वरूपात उपलब्ध करून ठेवणार आहे. आता या ऊसाच्या माध्यमातून जर का आपण खर्च बघितला तर आज हा ऊस 40 टन आहे असं पकडून चलो,
सरासरी, तर तो मी कारखान्याला घातला तर कारखान्याचा जो काही ऊसाचा दर आहे 3-3.5 हजार रुपयाचा आपण पकडू, तर 3 हजार रुपये पकडला तर साधारण 1,20,000 रुपये मला कारखान्याकडून मिळणार आहे 3 हप्त्यामध्ये. पण हाच ऊस मी जर का बियाण्याच्या माध्यमातून ऑर्गॅनिक बियाणं म्हणून विकला तर तो मला साधारणतः 1,50,000 रुपयापर्यंत जाईल. म्हणजे खर्च वजा जाता आणि बाकीचा सगळा वजा जाता तर ते गणित अशा पद्धतीने फायदेशीर ठरू शकेल की ऑर्गॅनिक शेती करणं का आवश्यक आहे. तर हा फायदा शेतकऱ्यांनी विचारात घ्यावा, त्याचा खर्च कमी, उत्पन्न जास्त आणि इल्ड पण जास्त, म्हणजे नफा पण जास्त, असं हे गणित आहे. आजकाल बाजारपेठेतही सेंद्रिय प्रकारच्या गुळ साखरेला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. हीच मागणी लक्षात घेऊन इतरही शेतकऱ्यांनी जर ॲडव्होकेट विकास पाटील यांचा आदर्श शेती करत असताना घेतला तर निश्चितच शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवता येईल, शिवाय जमिनीची सुपीकताही टिकवता येईल. याचाच फायदा शेतकऱ्यांपासून ग्राहकांना सर्वांनाच मिळेल. आमचा पत्ता निर्माता कृषी दर्शन दूरदर्शन केंद्र पुणे. आमची ईमेल आयडी असे आहे DDK पुणे कृषी @hotmail.com आणि DDK पुणे कृषी @rediffmail.com.